తెలంగాణ రాష్ట్ర కోయ పుణ్యం అధ్యక్షులు అర్క మాణిక్రావు సారు ఊరు గోండి ధర్మతంగు విచర్తంగు గుస్టింగ్ విహాంతర్ కోయ పుణ్యం ಪುರೋ ಇಗಿಂದಿ ಮಾಂದಿ ಇರನೀರು ani ಕೋಯ ಪುಣ್యం ಬೋರ್ ಬೆಹಿ ಕುಚ್ಚುಕ್ ಮಂತೆ ದುಕ್ ಬೋನ್ ಮಂತ ಓರೆ ಬಾಂತೆ ದುಕ್ लाक्षी मंता ते हनवानी ते दुखना मतलब ते उरको ताना बेहन की प्रभाव आरार ते उगी सुधरना नहीं एक पेन नीड माता नहीं जरते के मराठू माग बस के पेन आता है पेन आत पजन माग बेहन की पेन को हेतु आंता पेन नहीं जरते बता ते नाग वेले तकलीफ मंता जास्के मराठ पेन नहीं देती पर पेन इन गलु अद्दा का मंता दिलासी इनु वानी के जले जरा परिवर्तन वाय वासेर मंता बति ना उंदी मंता मराठ वोर तीन वाल अनिवेर गुरु मार इगे मराठे वरुण लांग से चले की अरे गुरु सिल्वा बोरे सिलो दे बाबा जन्म गुरु चले बाब तक चादू वेहवाल बोर बारो गुरु अरुण दितुन चले कौन दगिर माग गुरु ये शेती केती करस्ता कौन दगिर माग गुरु ये ते इतर गुरु तो अनि गुरु बेही ಮಾಡ್ತಾರೆ ಇಲ್ಲ ಊರ್ಗ ಮಹಗ ಹರ ಕಾಯ ಶಿವಕ್ ನಾಮ ವಿನಂತಿ ಬತಲ್ ಅಂತ की मा पोय पुण्यम निदल पंडुग दिवस उनके निरंतर मन चुमे चले 12 महीना ते पैसा पेंदा परोडे बावे आणि पूसून 3 महीना निमित्त 3 मटरी बापू किने मातु को सुधी की वजह बोर खराब आते की उच्च दी मकसद के दिवस ले मरसुद्रे माता लग बोनस होता बोनस का करते ना चले की पतल की तमरा सुद्रे माता तो खराब आज बोल मत उच्च दी के दिवस कदला सब दूसरे जीवन तुम सुधरते नहीं हम खराब ही नहीं हम और खराब है निम्मा को बस चले बड़ा खराब आता है चले की बस खराब आता है अरे बोने चोरी की मकी बोने बूढ़ी की मकी हां बोने पासी तक मकी पता है की मकी खराब आता है आई मकी की म्हणजे और पता सुधरी किया अरे लसले कोई पुण्य श्रेष्ठ मानता थानु हे की अरे इनकट जर्क्सर मनते परिस्थिति बचीरे साथ बती पेंद परोडे सकते त्याची काल करते 8 रोज मी बदलांदा सीन तो मग बताई आना प्रहार बताई आय मेळे से नहीं आणि ಮತ್ತೆ किसी बोले करोना बात चले करोना बात बोल की तर बोल सोडी कर चले ते आता पाप ಇದು पेन ಬೇರೆ ಅವತಾರಿ ಅಂತ ಬೇರೆ अंटी पाप बही की जास्त आया ते अंटी ना उदी तारीख ते अवतारी याची खत्म कीवा ना ते अर्धतून खत्म की के म्हणतात ते ईद गोष्टी नाग बस के करे माता 2011 तून ನನ್ನ इथल कोय पुणे मुन दक्षिण कोसल तास होतो यमुना नदी दिनगा गंधेश्वरी वालू बही की इथल पिंड मा शिवलिंग म्हणता तोर अगटोर बडकर राजा सालिना काशी दायन बेरे ताक्षेरे आणि अगटाल उंदी बही की पिंड तोची वायननी अगो कुसनात मंदिर ध्याने सालिನ ಓನ ಪರ ಜೋ ಕಸನೆಕೆ ಅದು ಪೇನಿತ ಬೇರೆ ನಿಮ್ ನಾಕು ಓಸಿ ಸಾಲಿನ ವಾಂತಿ ಓಂತಿರ ಸಾಲಿನ ವಾಂತಿ ಓಂತಿ ನನ್ನ ಅಗನ್ ಮಂತಂತಿರ ನಿಮ್ಮ ಬಾರಿ ಹಿನು ಅಗನ್ ಮಂತಿ ನನ್ನ ಟಿಕೆಟ್ ಓಯ್ ನನ್ನ ಬಹನ್ ಕೊಡ್ಕೆ ಬಾಕ ಅಸ್ಕಿತ ಅಗಮನ್ ಬಕ್ಕೆ ಇದಕ್ಕೆ ನಿಮಗೆ ಸಂಜಿ ಈ ಬಚ್ಚೋ ಉಪಸ್ಥಿತಿ ಅಚ್ಚೋ ಉಪಸ್ಥಿತಿ ಅದಕ್ಕೆ ಮೂಸ್ ಕೈದೆ ಸತ್ತು ದೇವಿ ಏರ್ತುಂಸಿ ಮುಂದೆ ಮೂಸ್ बदेना बेहंकी गाड़ी वायर उद्बत्ती गाड़ी बांधता यो धूपना गाड़ी बांधता यो उणसना गाड़ी बांधता यो बत्तेरुंदी पिंडग गाड़ी बांधता चुनाना गमंत पेन को छान पड़ी पेन महगम अदिलाचने मा कोय पुण्य बेहना महाराज पेरसोर बाबाल आणि पेरसोर कांडीन बेडीन सालूर तिरुपति ಒಂದು ಜಾಗೃತಿ ಅಂತ पेरसा कोरियाड मंदार ते पोराड वेहंता की बुचा सदा कीम आणि ही बेहकी अपेंदा संजी काल करा इधर वायबल म्हणता पुरी ती पेन बघ म्हणता मूलचा बघ पुस्तक मराठी पेन को सगळे ते येत नव्हता डिओ निरस आणता डिओ निरसी बोन हेत किया ना मामा पेन को बोल हेत किया मामा बच्चो पेन नांसी नावे तो सुड़ा अहिरावड महिरावड लेकरावड सिटी बदलून दिरावड बस नाव आम्ही ना बाईन सोडून आणता चले की ನೀವು मस्त काल करंती नाव मरून नाही ना बाईना ना बाई सारू पेन पा चले नन सीयू वाले ना बाई सारू पेन पा तानंगी हेत गेला गती छेते मामा पेन दे दो बाई ना पेन पाए मुझे
तेनंदा ते दो कदी ते दो पेरसा पेन ते दो बाई सोरियल पाजे मावा पेन माग तेहले अधिकार सिले सोरियल पाजे सोरियल दाची मा पैदा सिया लागा त्यास के माग पेन जागृत हो इसको या पुणे में चले इनके मारे तू पेरसा पेन इतना की पेरसा पेन तक बेकी अरे ऊरू आगा बेकी पेरसा ताकंता पेरसा ताक वाला आयो पेन कुन डगुर पेन जगदुनियता पेन म्हणता बती पेरसा पेन बोना म्हणता महाग म्हणता दुसरी जात म्हणता पेरसा पेन चिले स्वयंभू शंभू सियो पेन स्वयंभू वड़ीदर बाबल टावा सिले तड़नीतर बाबल टावा सिले ये तो डाबल टावा सिले अगर न बाबल टावा सिले बोनी तो बाबल टावा सिले उरु बेबाबले म्हणते चिले स्वयंभू सियो बोमिनगा स्वयंभू ता तयारासी और तानो राजा लास्ता रास्के और शंभू शेखा शेखिते राजा सिंगर काली दीप लो राजा बोल शंभू सियुन तापुस्तोर सियुन भूमिता राज की तोर सियुन तत्वासी और सिल्वसुंदी मराठगी रायवाट और बेहकी और शेख आतर और बेहकी कोई ने शेख इंते राजा इंते शंभू इंते पदवी गांधु शंभू महादेवन पदवी त्यात पदवी ते ताकोरी मायंदी राहतात मला सक्रिय दंता सक्रिय बरोबर आहे ठीक आहे ये तुम्हाला ये तुम्ही बरोबर पोर्दून काल करता म्हणजे मला बघत आणता पेन मूलत मावरोत मूलत असून जी डीवन निरुस्तांत डीवन निरुस्तके मी रण कुंकना परून पक्का हेत की नीवै पेन तिले बाई ना पेन कुंगिरे आणि बाई गिर मंदार ते पति ना पेन कुंगिरे साहिबा ना पेन कुंगिरे तिले साहिबाला नी वेलाड साहिबा ना पेन कुंगी हेत गेलागर वेलडा पेन कुंगी वेलड बेंकी साहिबा ना हेत गेलागर तनवा पेन कुंगी बजट टाव म्हणता मोना पेन कोण को है नन करुसले बात ने मिकु लिहिकी वेल मत लिहिकी सेते के अपने केंजा लिहिकी सीते मत टावायचे अरे नन नेण म्हणतो नाडी साहेबाना म्हणतो बते इग्नाल साहेबाल सिले सिले हां नन नेण म्हणतो नाडी साहेबाना सिले नाडी बेंकी नाव ग्यारंटी सिले महाराज जी जल मातोड मतोर बती बतो मावा को ना कोय ना पेन में अरे वो मिनवल म्हणता बती हरि ओम मिनवल सिले नाकुन गिर नी हरि ओम नाकुन गिर नी हरि ओम सोनवली म्हणतात बती नाकुन गिर नी हरि ओम बती हरि ओम मिनवल कोई पुण्यम कुल्लक किसवे म्हणता बारी ते के बारीन जदी बस के आते गिरे नाके करे माता सिले मिहिगे गिर बैवेले म्हणता सिले नाके करे माते सिले गुरुवेले करिवेले ते के कोई पुण्यम बेडिल पीसी वाद देरू इनके गिर पीसी मानते इनके गुरुने गिर पीसी दानी बती वेवड म्हणता जो व्यक्ति के हां त्यादिल आसिले मराठी दुसरं नापी अंत टास्के माग पता सिले म्हणता मराठी बेबाबली मंत्र उदे अंदर भाषा म्हणता संस्कृती म्हणता तिले ते संस्कृती बेहंकी बेये भाषा बावा तिले वीर मने के संस्कृती भी म्हणता आणि भाषा गिर म्हणता तिले म्हणजे मराठी मावा माग समधी पीशी म्हणता अदिला ते भाषा संस्कृती पीशी म्हणता के मावा समधी टाकांता अदिला सी के नंगा व्यक्त उंदी तलते बारे योना सगा उंदी तलते बारे योना सगा गिर पजा पहजन की बरोबर उंदी वेल वाले मत के नंग वेतन तारल दंड वाले के सारल मारल मुद वाले के जुगाल सुकाल मुलाल हां सी वाले तुम अहेरा और महेरा ते कराओ सिचुएशन बनाओ हां सारी नंते अहे वदल महे वदल आपाई वदल टिपाई वदल बडे कुसरू वदल कोई न वदल इंते व्यक्तिरन म्हणते बघा सगुडता असं ते तेंड करी बघा गीत नंतर बघा गिरे चले की धनबाद धन ठाकुर तुमचे जांगोराय मुद्दा चिटकरात बंडे सारा बुई गोठा ई बोनर होता मूलत बोनर स्थापन की इंप्लीमेंट निवेन मूर्ति की ते का बंडाई मानता तो पूरा परत ते हे तो दसटा पंडत डेट पेर की 10 में में चले की इनकी कर दिया गिरीची ओंदी तालते येडू येवला आते के नारायण ओलासु हीरा ज्योति मान को चुरा तुरपुरा ये बेहकी वीर गुरु राम वीर गुरु दी प्रभु निरंकारी प्रभु निरंकार प्रभु एकांकार सोहं का प्रभु नंदी तंगायो बचत अद नेण बेहकी शिलासिन ते माता थोड़ी दी मत केंचल मन्नरू केंचल बदलू रे नावागी वेचल मन्नरू ಅಂತ ಸಿಲಕಿ ಓರಿತಾ ಗೊಟ್ಟಿಂಗಾನು ನಾ ಟಾಸಿಲೆ ಮತ ನಿರಂತರ ಪ್ರಭು ಓಂಕಾರ ಪ್ರಭು ಶಹಂಕಾರ ಪ್ರಭು हमकर प्रभु वो नहीं दिखता सो हमकर प्रभु बस के गिर महंगा माउरी तेर
ಕಾಯ್ತ ಕಾಕಡಿಸಿಲ್ಲೆ ರುಗುಮಿತ್ತ ಪುಲಿಸಿಲ್ಲೆ ಸಿರುಮಿತ್ತ ಡೊಕ್ಕೆಸಿಲ್ಲೆ ವಿಶಾಲ್ ವೈಜುಂಜ ಕೇಳತೆ ಬರೋರಿ ವಾಂದುರಲ್ಲಿ ಬರೋರೆ ಸುಂದರ ಒಂದು ಕಾಮ ಅದೇ चले त्यादे आमदे है कि सोहम नाम हमकार गुरु सोहमकार हमकार चले ते बाहरी गिर मंत्र रखोगे ओरे हमेशा वांतो दांतो अगर सोनवर वायल बंद आते खत्म सोनवर वायल बंद आते खत्म ते मावूर बहन को बता आज वेह वाला आयो सिले निर्देश करून को हवाल मानता सिले ते आज के नाम वाली चले आज नीव दानम तोड़ ने నీకు వరం సీత నీ ముందు వరం సీయలాగా అది పుణ్యం మీ అంత మాకు సీత అదే నాసి పోయే పుణ్యం నాక బయట గురు మంత భారీ జరిగితే నారాయణ సూర్ కొలాసూర్ హీర జ్యోతి మనకు సుంగా ತುರ್ಪು ಈ ಗುರು ಅಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಗುರು ಮಧ್ಯೆ ನಿಮ್ಮ ಹಾಕಿ ಭಾರಿ ಸಿಡುತ್ತಿ ಒಂದಿನ ಯಾ ಬೇಹ ಅಂತ ನಿಮ್ಮೆಡ್ಗಿರ್ ಬೇಹ आणि मावरू साधा वाली तुमची बेहाड करा बातू तुमची बेहाड बेहोडा बदल म्हणता नागोबाल म्हणता पाले ఉంటాయి నాగోబాల్ म्हणता पाले ఉంటా बदल ओके नागोबाल पाले ఉంటాయి ठावे संदीर ठाव चले चले हां पाले ఉంటా बेरे मला एलितून तिंता बेरे पेलेतून तिंता बेरे अरे तान पूर्ण जीवन आधार अशी म्हणता सिलिते सांग चले तान पूर्ण जीवन रोज इथं पाल बघा पुटरते आणि ते करवासतास की येली तुम्ही चले ते अदू इत प्रकृतीतले नियम म्हणतो जीवा परो जीवा बार आसी पिसंता हां हिलो जीवातून हिले महमा करो जीवातून हिले ताम इन गोष्टी मी करे माहिती इत कुपार लिंगन वाचा कुपार लिंगन ओन वाचा नाक वांदा ना वाचा ओन पा जिमत नाही गिगिली दिसमन चले चिडी चाप काम आलोड जागा पे हां हां काम काय दे कब्जे ते इसी हां हळतना तिरकिते और सुई मोद सुई इते बता सत्तेतून सुई इते कोयल लपांगीतून लपांगी मडवाडान बतिगे बाई बुयारा सुई आणि सुई इते सत्ते बुई इते लपांग इ कोय पुण्य नंगो adalasi koy punan nanggo tingalag man ta pen na wada dusro man mundigir in kat mawang koy ten kun koy ng manta koy ng manta dusro bade basa wai te मध्य प्रदेश होतं पारगी मंत्र ऊर्क बेहकी ये बता पडली ते वेस्ट असेल बता पाडी ते येडो पेन किता नाक वायसे सिलेक्ट बता पेन पीता मन अगर सोते के पेन पीता तात अर्थ काय मेंदू देवात ಎಂತ तान पेन पियन उन पेन माने मान आणि गणी मानता मेंदू देवात ಎಂತ वो गोटी मायर वर कोय आवडले मो पाते पेन आणि गोटी ते वायो पेन वेस्टर म्हणतो दना दन ममड बाण मारता मान कोय आवडता पेन सकती तुम उड़ के मार बेटा गोटी म्हणता पेन सकती उड़ के मार पिया और की भान गिनी के मे खरले अन तीन ते पंडुगुन नेटी निम पवित्र मान चले एक बात का दिवस म्हणता ते तीन टीम बती जो चोकोटला दिवस म्हणता की अंटित ते चोकोट मन उन किचड़ी ते दात के ना बारी ते उर महाकटल लांड सोडीले आतेर म्हणते खराब आतेर बती उरकून सुधरी किया ना भान इनते दात इतने सारे पीछे चले वानी ते वानी ऊरस चोकोट आया की चले